विद्यार्थी मित्र, चित्र म्हणजे काय? एखाद्या व्यक्तीचे, ठिकाणाचे, वस्तूचे किंवा एखाद्या प्रसंगाचे हुबेहूब देखावा, ती वस्तुस्थिती कागदावर उमटवणे, रेखाटणे म्हणजे चित्र. दैनंदिन व्यवहारामध्ये विविध प्रकारची चित्रे आपण पाहत असतो. ती चित्रे आपल्याशी बोलत नाहीत, हालचालही करत नाहीत, प्रश्न विचारत नाहीत, ती अबोल असतात. आपण जेव्हा त्या चित्रांच्याकडे जाणीवपूर्वक पाहतो तेव्हा ते आपल्याला खूप काही शिकवून जातात. आपल्याही ज्ञानात निश्चितपणे भर पडते. ज्ञान, आकलन, उपयोजन ही कौशल्ये विकसित होतात. चला तर मग आपण त्या पाठाच्या माध्यमातून ती कौशल्ये कशी विकसित होतात ते पाहूया. इयत्ता 9वी विषय मराठी स्थूल वाचन हास्यचित्रांतील मुलं हा पाठ अभ्यासणार आहोत. या पाठाचे लेखक मधुकर धर्मापुरीकर आहेत. सर्वप्रथम आपण लेखकांचा परिचय करून घेऊ. मधुकर धर्मापुरीकर हे प्रसिद्ध कथालेखक, ललितलेखक आणि व्यंगचित्रांचे संग्राहक, अभ्यासक म्हणून परिचित आहेत. 1976 पासून त्यांनी व्यंगचित्रांचा संग्रह करण्यास सुरुवात केली. कथालेखनासोबतच व्यंगचित्रांच्या आस्वादाच्या निमित्ताने विपुल लेखन म्हणजे प्रामुख्याने जी व्यंगचित्र असतात या व्यंगचित्रांचा संग्रह त्यांनी मोठ्या प्रमाणात केलेला आहे आणि व्यंगचित्रांवरचं जे लेखन आहे ते त्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये प्रसिद्ध आहे. किशोरवयीन मुलांसाठी लिहिलेल्या अनकॉमन मॅन आर के लक्ष्मण या पुस्तकाला महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळाला आहे. आर के लक्ष्मण हे भारतातील मोठे व्यंगचित्रकार म्हणून प्रसिद्ध आहेत. आर के नारायण यांच्या मालगुडी डेज आणि स्वामी अँड फ्रेंड्स या पुस्तकांचे मराठी अनुवाद केलेले आहेत. अप्रूप, रूप, विश्वनाथ, चिनकूर हे त्यांचे कथासंग्रह. रेषालेखक वसंत सरवटे, हसऱ्या रेषेतून हसवण्याच्या पलीकडले ही त्यांची काही पुस्तके प्रसिद्ध आहेत. साधारणपणे व्यंगचित्राशी संबंधित आस्वादात्मक साहित्य त्यांनी लिहिलेलं आहे. हास्यचित्र, व्यंगचित्र म्हणजे काय या पाठाची आपण मध्यवर्ती कल्पना पाहतो आहोत. सुरुवातीलाच असा एक प्रश्न आपल्यासमोर लेखकांनी ठेवलेला आहे की हास्यचित्र, व्यंगचित्र म्हणजे काय, अर्थात हास्यचित्र म्हणजे काय आणि व्यंगचित्र म्हणजे काय ते आपण समजून घेणार आहोत. ती कशी वाचायला पाहिजे हे प्रस्तुत पाठातून सांगितले आहे. आपण कोणतंही वर्तमानपत्र दररोज उघडलं की त्या वर्तमानपत्राच्या पहिल्या पानावरती किंवा दुसऱ्या तिसऱ्या पानावरती एखादं व्यंगचित्र आपल्याला असलेलं दिसून येतं आणि दैनंदिन जीवनातल्या एखाद्या व्यंगावर बोट ठेवून त्याच्यावरती भाष्य करण्याचं काम ही व्यंगचित्र करत असतात. मग प्रश्न पेट्रोल दरवाढीचा असो किंवा महागाईचा असो किंवा आता सध्याचं कोरोनाचं संकट असो की यावर आधारित अशा पद्धतीचं एखादं व्यंगात्मक भाष्य हे कार्टूनच्या माध्यमातून केलेलं आपल्याला वर्तमानपत्रातून दिसून येतं. मग नेमकी ही व्यंगचित्रांची दुनिया काय असते हे या पाठातून आपल्याला वाचायला मिळणार आहे. हास्यचित्रे, व्यंगचित्रे आपल्याला हसवतात, विचार करायला भाग पाडतात. हास्यचित्रे व व्यंगचित्रे यांमधील भेदाभेद दर्शवत लेखकांनी या चित्रदुनियेची सफर प्रस्तुत पाठातून घडवून आणली आहे. आणि हा संपूर्ण पाठ जो आहे तर तो आपल्यासाठी एवढ्यासाठी महत्त्वाचा आहे की या पाठातून आपल्याला जी व्यंगचित्र आपण पाहतो, आजपर्यंत पाहत आलेलो आहोत, वाचत आलेलो आहोत किंवा व्यंगचित्र कशी समजून घ्यायची असतात हे सगळं आपल्याला या पाठातून लक्षात येणार आहे. आणि शिवाय ही व्यंगचित्रांचं जे क्षेत्र आहे तर ते सुद्धा त्या ठिकाणी आजच्या काळामध्ये फार महत्त्वाचं आहे. जरी तो भाग दुर्लक्षित राहिलेला असला तरी चांगली व्यंगचित्र काढता येणं ही सुद्धा एक कला आहे आणि काहींच्याकडे ही असणारी कला त्यांचं करिअर होऊ शकतं. या दृष्टिकोनातून सुद्धा आपण व्यंगचित्रांच्याकडे पाहू शकतो. प्रस्तुत लेख वयम 2016च्या दिवाळी अंकातून घेतला आहे आणि हा पाठ जो आहे तर तो वयम 2016 या प्रसिद्ध मासिकाच्या दिवाळी अंकातून घेतलेला आहे. आपण काय करू की हास्यचित्र आणि व्यंगचित्र यामधील फरक आपल्याला या पाठ्यांशामध्ये सांगितलेला आहे, पण पाठाला सुरुवात करण्या अगोदर आपण हे समजावून घेऊ. हास्यचित्र म्हणजे काय तर सफाईदार रेषांनी काढलेले गमतीदार चित्र. म्हणजे आपण जे व्यंगचित्र पाहतो अगदी
एखाद्या काळ्या पेनाच्या रेषांनी सुद्धा हे व्यंगचित्र ब्लॅक अँड व्हाईट स्वरूपामध्ये काढलेलं असतं. कुठल्याही प्रकारची रंगरंगोटी त्याला नसते, पण त्याच्यातून एक प्रकारची गंमत व्यक्त केलेली असते. आणि काही व्यंगचित्र ही असे असतात की आपल्याला खळखळून हसवतात, तर त्यांना आपण हास्यचित्र म्हणतो. तर व्यंगचित्र हा हास्यचित्रांच्या पुढचा टप्पा आहे. म्हणजे हास्यचित्रामधील पुढील टप्पा म्हणजे व्यंगचित्र. आणि ह्या व्यंगचित्राचं वैशिष्ट्य काय आहे, तर हसवण्याबरोबरच काहीतरी संदेश देण्याचा प्रयत्न आपल्याला व्यंगचित्रातून केलेला असतो. म्हणजे आपल्याला हास्यचित्र आणि व्यंगचित्र यामधला फरक समजून घेतला पाहिजे की हास्यचित्र हे आपल्याला हसवण्याचं काम करतात, ते गमतीदार चित्र असतं. आणि व्यंगचित्र म्हणजे त्याच्यातून हसवण्याबरोबरच एखादा संदेश देण्याचा सुद्धा प्रयत्न आपल्याला या व्यंगचित्रातून केलेला असतो. आता आपण प्रत्यक्ष पाठाला सुरुवात करू. लेखक असं म्हणतात, आपण दररोज कार्टून्स पाहतो. ती आपल्या इतक्या सवयीची झालेली आहेत की कार्टून्सच्या ऐवजी त्याला कुणी व्यंगचित्र किंवा हास्यचित्र म्हटलं की आपण थबकतो. आता वर्तमानपत्रातच कशाला, टी व्हीवरती असे काही चॅनेल आहेत की ते फक्त कार्टून चॅनेल म्हणूनच ओळखले जातात. आणि एकदा लहान मुलं ही कार्टून चॅनेल पाहायला बसलीत की आपल्याला तासनतास, अगदी 2-2, 3-3, 4-4 ताससुद्धा ते एका जागेला बसून हे कार्टून्स पाहत असतात. का, तर त्याच्यामध्ये गंमत असते आणि ती पाहायला लहान मुलांना आवडते. आणि इथे सुद्धा लेखक असं म्हणतात की ही जी काही कार्टून्स असतात की जी लहान मुलांना किंवा सगळ्यांनाच ही कार्टून्स पाहायला आवडतात, तर त्याला जर कोणी आपण व्यंगचित्र म्हणालो किंवा हास्यचित्र म्हणालो तर थोडं आपण आश्चर्यचकित होतो की अरे याला व्यंगचित्र म्हणतात, हास्यचित्र म्हणतात. एवढा कार्टून हा शब्द परिचित झालेला आहे आणि कार्टूनलाच आपण व्यंगचित्र आणि हास्यचित्र किंवा हास्यचित्र म्हणतो हे बऱ्यापैकी आपल्याला लक्षात येत नाही. आणि म्हणून आपल्याला थोडं कार्टूनच्या ऐवजी व्यंगचित्र, हास्यचित्र हे शब्द थोडे वेगळे वाटतात. शिवाय आपण सहसा जी पाहत असतो ती असतात स्ट्रीप कार्टून्स, म्हणजे चित्रमालिका. म्हणजे दैनिक सकाळ वर्तमानपत्र आपण जर बघितलं तर त्या वर्तमानपत्राच्या शेवटच्या पानावरती चिंटूचं सदर नेहमी येत असतं. आणि ही स्ट्रीप कार्टून्स म्हणजे चित्रमालिका जी आहे ती आपल्याला बऱ्यापैकी परिचित आहेत. आणि चिंटू हे त्याचं सर्वात महत्त्वाचं असं उदाहरण. आणि त्यामध्ये असणारं चिंटू हे जे पात्र आहे ते आपल्याला सर्वांना परिचयाचं आहे. जे कुणी अशा पद्धतीचं हे कार्टून पाहत असतील चिंटूचं, तर त्यावरून आपल्याला ही चिंटूची मालिका जी आहे तर ती चांगल्या पद्धतीनं लक्षात आलेली असेल. अशा चित्राच्या पहिल्या भागात कुणीतरी कुणाला तरी सांगत असतं, बोलत असतं. मग त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या भागात त्या सांगण्या बोलण्यातून उलगडणारी गंमत असते. म्हणजे पहिलं चित्र, दुसरं चित्र, तिसरं चित्र. पहिल्या चित्रामध्ये काहीतरी सांगण्याचा प्रयत्न असतो, दुसऱ्या चित्रामध्ये काहीतरी सांगितलेलं असतं आणि तिसऱ्या चित्रामध्ये मात्र त्या बोलण्यातून निर्माण झालेली गंमत सांगितलेली असते. आणि अशा पद्धतीनं ती चित्रांची मालिका जी असते ती कार्टूनच्या निमित्तानं आपण वर्तमानपत्रामध्ये पाहत असतो. कधी आपल्याला एकाच भागाचं कार्टून पाहायला मिळतं, ते पाहून खुदकन हसू येतं आपल्याला. असं चित्र हे हास्यचित्र असतं. पण हास्यचित्र म्हणजे काय असं विचारलं तर आपल्याला काय सांगता येईल? पण सर्वसाधारणपणे हास्यचित्र म्हणजे काय हे जर आपल्याला विचारलं तर आपल्याला काय सांगता येणार? तर एक उदाहरणच आपण घेऊ. तर चिंटू ही जी काही चित्रमालिका दैनिक सकाळ वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध होत असते. चारुहास पंडित आणि प्रभाकर वाडेकर ह्या जोडीची ही चिंटू मालिका आहे. आता याच्यामध्ये बघा, चिंटू आपल्या आईला काय म्हणतो आहे, बाईंनी आज वर्गात गणिताची सरप्राईज टेस्ट घेतली. की हा चिंटू म्हणतो आहे की आपल्या आईला की बाईने आज वर्गात गणिताची अचानकपणे एक टेस्ट पेपर घेतला. खरं तर त्यांनी त्याच्या आधी कल्पना द्यायला हवी होती. आणि चिंटूचा प्रश्न की अगं आई काय सांगायचं तुला, की खरं तर त्या मॅडमनी आम्हाला अगोदर अशा पद्धतीनं सांगायला हवं होतं. खरं तर लहान मुलांचा तो निरागस प्रश्न आहे. मुळातच ती सरप्राईज टेस्ट आहे, ती सांगून घ्यायचीच नसते. पण तो चिंटू त्या ठिकाणी आपल्या आईला सांगतो. चिंटू पुढे म्हणतो की सगळे वैतागले आणि सगळी मुलं आई वैतागली ही सरप्राईज टेस्टमुळं. तर आई काय म्हणते, अरे पण सरप्राईज टेस्ट होती ना. अरे सरप्राईज टेस्टच होती, मग त्यात वैतागायचं काय आहे? आणि ती तर सरप्राईज असल्यामुळे ती कधी मॅडम घेतील? त्यावरती चिंटू शेवटच्या चित्रामध्ये असं म्हणतो, हो पण ती त्यांनी खेळाच्या तासाला घेतली. आता हे कोणाला आवडेल की खेळाच्या तासाला अशा पद्धतीनं सरप्राईज टेस्ट घ्यायची? आणि मग चिंटू त्या ठिकाणी म्हणतो की हो पण खेळाच्या तासाला घेतली म्हणून आम्ही सगळेजण वैतागलेलो होतो. म्हणजे अशा पद्धतीची ही चित्रमालिका असते. पहिलं चित्र, दुसरं चित्र, तिसरं चित्र आणि ह्या चित्रांमधला जो भाग आहे तो शेवटच्या चित्रामध्ये मग त्याच्यातली गंमत किंवा तो भाग सगळा उलगडून सांगितलेला असतो. आणि इथं चिंटूला का राग आलेला होता मॅडमचा, का वैतागलेला होता हे आपल्याला लक्षात येतं.
पुढे लेखक असं म्हणतात की कुणी सांगेल वेडवाकडं चित्र काढलं की ते झालं कार्टून. आपला सुद्धा समज असाच असतो की उभ्या वेड्यावाकड्या रेषांच्या साह्याने एखादं चित्र काढलेलं असतं, त्याला आपण कार्टून म्हणायचं असतं. कुणी म्हणेल त्यात एक जोक असतो, आणि कुणी सांगेल त्यात एक माणूस असतो, तो दुसऱ्याला बोलतो, ते वाचलं की आपल्याला हसू येतं वगैरे. आता ह्या सगळ्या गोष्टी आपल्यालाही परिचयाच्या आहेत की तो जोक असतो किंवा त्यात एक माणूस असतो किंवा कुणाचं तरी ते चित्र रेखाटलेलं असतं, मग ते वाचलं त्याच्या खाली काय लिहिलेलं आहे की आपल्याला हसायला येतं. ही आपली काय आहे कार्टूनबाबतची संकल्पना आहे. हे सगळं सांगणं बोलणं बाजूला ठेवून आपल्याला हास्यचित्राची व्याख्या करायची झाल्यास अशी करता येईल, सफाईदार रेषांनी काढलेलं गमतीदार चित्र म्हणजे हास्यचित्र. म्हणजे सुरुवातीला आपण हास्यचित्र म्हणजे काय ते समजून घेतलं, तर सफाईदार रेषांनी काढलेलं एक गमतीदार चित्र की ज्याच्यातून गंमत दाखवलेली असते आणि आपण खळखळून हसतो, त्याला हास्यचित्र म्हणायचं. हास्यचित्राचं वैशिष्ट्य काय, तर ते पाहिलं की आपल्याला हसू येतं आणि आपण हसतो. म्हणजे अशाच पद्धतीचं ते हास्यचित्र असतं, म्हणून तर त्याला हास्यचित्र म्हणतात. व्यंगचित्र म्हणजे काय, हास्यचित्राचा पुढला टप्पा. परंतु हास्यचित्राचा पुढचा भाग म्हणजे व्यंगचित्र असतं. म्हणजे हास्यचित्र आणि व्यंगचित्र यामधला हा फरक आहे. व्यंगचित्र सुद्धा आपल्याला हसवतं, मग हास्यचित्र हसवतंच, परंतु व्यंगचित्र सुद्धा आपल्याला हसवतं. पण व्यंगचित्र त्याच्या पुढचा टप्पा सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला पूर्ण त्या व्यंगचित्राने केलेला असतो. पण केवळ हसवणं एवढंच त्याचा हेतू नसतो. म्हणजे व्यंगचित्राचा हेतू हा फक्त हसवणं नसतो, तर त्याच्या पलीकडे काहीतरी हेतू ह्या व्यंगचित्राचा असतो. व्यंगचित्र पाहिल्यावर आपल्याला हसू येतं आणि ते आपल्याला त्याशिवाय काहीतरी सांगू पाहत असतं. आपण जर त्या चित्रापाशी थोडं थांबून राहिलो तर त्यात काय गमतीदार विचार मांडलेला असतो हे आपल्या लक्षात येतं. म्हणजेच हे जे व्यंगचित्र असतं ते एकीकडे आपल्याला हसवतं आणि दुसरीकडे आपल्याला काहीतरी संदेश देण्याचा प्रयत्न या व्यंगचित्रातून केलेला असतो. आपण एक उदाहरण म्हणून व्यंगचित्र पाहू. इथे बघा एक ग्रंथालय आहे. धार्मिक पुस्तकं, कथा, कादंबरी अशी त्या ठिकाणी त्या पुस्तकांची रॅक आपल्याला ह्या ग्रंथपालांच्या मागे असलेली दिसून येते. एक आजोबा तिथे पुस्तक मागतायत ग्रंथपालांना आणि ते म्हणतायत की देवदेवता ज्या मंत्रोच्चाराने आपली वाहनं चालवत उडवत होते ते मंत्र असलेली पुस्तकं लायब्ररीत आहेत का. म्हणजे हा जो काय वयोवृद्ध व्यक्ती म्हणतो आहे, आणि मग ग्रंथपाल त्या ठिकाणी आश्चर्याने पाहतात की आता हे कशाशी संबंधित आहे, तर पेट्रोलची भाववाढ. की आपल्याला ही पेट्रोलची भाववाढ एवढी झालेली आहे की आजकाल गाड्या चालवणं सुद्धा कठीण आहे, आणि त्यापेक्षा देवदेवतांचं बरं होतं, त्यांना काय पेट्रोल डिझेल वगैरे काय टाकावं लागायचं नाही आणि त्यांना आपली वाहनं जी चालवत उडवत नेता येत होती. मग तसं काय त्या ठिकाणी आपल्याला जर मंत्र मिळाला तर आपल्याला सुद्धा पेट्रोल डिझेल काय विकत घ्यावं लागणार नाही. म्हणजे सद्यस्थितीवरचं एक रोखठोक भाष्य जे आहे ते इथं या व्यंगचित्रातून व्यक्त झालेलं दिसतं. पुढे बघा, एक व्यंगचित्र जे आहे ते संदेश देणारं इथं आपल्याला असलेलं दिसून येतं. बघा किती निर्बुद्ध आहेत दोघे, गाढव वापरता येत नाही. म्हणजे इथं जर बघितलं आपण तर इथे हे दोघे नवरा बायको जे आहेत तर ते गाढवाला घेऊन सोबत चालत आहेत, आणि मागचे जे लोक आहेत ते त्यांना असं म्हणतात की किती निर्बुद्ध हे दोघं पण आहेत की यांना गाढव सुद्धा नीट वापरता येत नाही. पुढे बघा दुसरा भाग आहे, किती दुष्ट आहेत दोघे, एका गाढवावर दोघे बसले आहेत. आता त्या जोडप्यानं काय केलेलं आहे की ते दोघे गाढवावरती बसलेले आहेत. पुन्हा लोक काय म्हणतायत की किती दुष्ट आहेत हे, की एका गाढवावरती दोघे बसलेले आहेत. सुरुवातीला गाढवावर बसले नाहीत तरी सुद्धा ते किती निर्बुद्ध आहेत असं म्हटलेलं आहे. आता तिसऱ्या व्यंगचित्रामध्ये काय म्हटलेलं आहे, किती मूर्ख माणूस आहे, बायकोची सेवा करतोय. म्हणजे हे जे व्यंगचित्र आहे ह्याच्यामध्ये तो वयोवृद्ध जो काय माणूस आहे तर तो खाली उतरलेला आहे आणि आपल्या बायकोला त्यानं गाढवावरती बसवलेला आहे, आणि लोक काय म्हणतात की किती मूर्ख माणूस आहे की बायकोची सेवा करतोय. आता पुढचं चित्र चौथं असं आहे की किती स्वार्थी माणूस आहे, बायकोला चालायला लावतोय. आणि आता तो माणूस त्या ठिकाणी आता असं म्हटल्यानंतर त्या माणसाला वाटलं की आपण बसावं, बायकोला चालायला लावावं. मग बायको चालते आहे, तो बसलेला आहे, तरी लोक म्हणतायत की किती स्वार्थी माणूस आहे, बायकोला चालायला लावतोय. आता पुढचं पाचवं चित्र आहे की किती गाढव आहेत दोघे, गाढव खांद्यावर घेतलंय. की इथं जे जोडपं आहे त्या दोघांनी गाढव खांद्यावर घेतलेलं आपल्याला दिसतंय. आता हे सगळं ऐकल्यानंतर त्या जोडप्यानं असा विचार केला की आपण गाढवालाच उचलून घेऊ, तरी लोक असं म्हणतायत की किती गाढव आहेत दोघे सण, की गाढवालाच त्यांनी खांद्यावर घेतले ना, डोकंच नाही. याचा अर्थ काय, तुम्ही सर्वांना खुश एकदम सर्वांना करू शकत नाही एकाच वेळेला. कसंही वागा, लोक तुम्हाला नावं ठेवणारच आहेत, आणि म्हणून तुम्हाला योग्य वाटेल न्याय्य वाटेल ते तुम्ही करा, असा संदेश या व्यंगचित्रातून दिलेला आहे. म्हणजे व्यंगचित्राचं काम एकीकडे हसवण्याचं आहे आणि दुसरीकडे आपल्याला संदेश देण्याचं सुद्धा आहे.
पुढे लेखक असं म्हणतात की मुलांची हास्यचित्र काढणं ही सर्वात अवघड गोष्ट आहे. मुलांची म्हणजे केवळ मुलांसाठीच नाही, तर हास्यचित्रांची मुलं असतात ती मुलं काढणं फार अवघड असतं. का? तुम्ही काढून पहा, तेव्हा लक्षात येईल. कारण लहान मुलांचं चित्र आकारानं लहान काढलं तर ते थोडंसं लहान मुलाचं वाटणार. एखादा उंच माणूस काढला तर तो त्या उंच माणसाचा मुलगा वाटणार का? छे, मग दाढी मिशा नसल्या की होईल का चित्रातलं पोरगं? नाही बुवा, तसंही होणार नाही. त्याला शर्ट चड्डी घातली की होईल का ते पोरगं? चित्र काढायचा प्रयत्न केला की आपल्या या अडचणी लक्षात येतात. मोठ्या माणसाकडे आणि मुलाकडे आपण बारकाईनं पाहिलेलंच नाही हेही आपल्या स्पष्टपणे लक्षात येईल. आणि इथेच व्यंगचित्रकाराचं कौशल्य लक्षात येतं. मुलांसाठी विनोद करणं एक वेळ सोपं, पण व्यंगचित्रातलं मूल हे मुलासारखं दिसणं सर्वात कठीण. म्हणजे लेखकांनी या परिच्छेदामध्ये असं आपल्याला सांगितलेलं आहे की मुलांची जी हास्यचित्र काढायची आहेत ती हास्यचित्र काढणं खूप अवघड आहे. कारण त्या चित्रामधली मुलं ही मुलं वाटायला हवी असतील तर एक प्रकारचं वेगळं कौशल्य व्यंगचित्रकाराकडे असावं लागतं. आणि हे जर कौशल्य असेल तरच त्या ठिकाणी हे व्यंगचित्र खऱ्या अर्थानं लहान मुलांसाठीचं आणि लहान मुलांचं व्यंगचित्र होतं. आणि पुढे लेखक असं सांगतात की हे व्यंगचित्र काढणं खूप कठीण काम आहे. कारण एक वेळ मुलांच्यावर विनोद करणं किंवा मुलांसाठी विनोद लिहिणं सोपं असू शकतं, पण व्यंगचित्रामध्ये मुलांसारखं मूल काढणं हे मात्र त्या ठिकाणी फार कठीण आहे. आपण इथे वेगवेगळ्या व्यंगचित्रकारांनी आपापल्या व्यंगचित्रांत हास्यचित्रांत लहान मुलं कशी काढली आणि त्यांच्या बोलण्यातून वागण्यातून त्यांचं लहानपण कसं उमटलं आहे ते पाहूया. आणि इथं लेखक पुढे असे सांगतात की व्यंगचित्रकारांनी काही व्यंगचित्रकार असे आहेत की त्यांनी आपल्या व्यंगचित्रांतून हास्यचित्रांतून लहान मुलांना स्थान दिलेलं आहे. आणि या लहान मुलांच्या बोलण्यातून वागण्यातून त्यांचं लहानपण आपल्याला दिसून येतं. तर हे चित्र काढणं खूप कठीण असतं. आणि असे काही व्यंगचित्रकार आहेत की त्यांनी हे अशा प्रकारची व्यंगचित्र काढलेली आहेत. आपण जर बघितलं इथे एक उदाहरणादाखल व्यंगचित्र, तर इथं जी 3 मुलं दाखवलेत, लहान मुलं, की त्यांना भरपूर आनंद झालेला आहे. आणि 2 मुलगे आहेत, 1 मुलगी आहे. त्यांचं दिसणं असेल, त्यांची केशरचना असेल, त्यांचे कपडे असतील, त्यांचं उभं राहणं असेल, त्यांचं हसणं असेल, त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव असतील, हे सगळं रेखाटणं खरंच खूप कौशल्याचं काम असतं. आणि म्हणून लेखकांनी जे म्हटलेलं आहे की लहान मुलांची ही व्यंगचित्र रेखाटणं फार अवघड आहे. आणि मराठीमध्ये असे काही व्यंगचित्रकार होऊन गेलेले आहेत की त्यांनी हे लहान मुलांची व्यंगचित्र अतिशय सुरेख पद्धतीनं रेखाटलेली आहेत. आणि मग या लहान मुलांचं व्यंगचित्र रेखाटणाऱ्या ज्यांनी ही व्यंगचित्र रेखाटलेली आहेत तर त्यापैकी काही व्यंगचित्रकारांची आठवण इथं आपल्याला लेखकांनी सांगितलेली आहे. की आधी आठवण येते ते शी द फडणीस या ज्येष्ठ व्यंगचित्रकाराच्या चित्रांची. म्हणजे शी द फडणीस हे महाराष्ट्रातले नवे देशातील एक ज्येष्ठ असे व्यंगचित्रकार आहेत. म्हणजे जे काम साहित्याच्या क्षेत्रामध्ये पु ल देशपांडेंनी केलं आणि त्यांनी महाराष्ट्राला आपल्या साहित्यातून खळखळून हसवलं, तसंच या व्यंगचित्रांच्या दुनियेतून शी द फडणीसांनी आपली भूमिका पार पाडलेली आहे. त्यांनी व्यंगचित्रातून इतरांना हसवण्याचं काम केलेलं आहे. शाळेतल्या 4वी-5वीच्या गणिताच्या पुस्तकात फडणीसांची हास्यचित्र होती. ती पाहताना गणिताचा बाऊ कमी झाला होता मुलांचा. आणि इथं आठवण सांगितलेली आहे की शी द फडणीसांनी काढलेली अनेक लहान मुलांची व्यंगचित्र ही गणिताच्या पुस्तकात, की जो विषय आपल्याला अवघड वाटतो, ज्या पुस्तकाकडे आपण फारसं डुंकूनही बघत नाही, तर अशा गणिताच्या पुस्तकामध्ये या शी द फडणीसांची जी हास्यचित्र होती त्यामुळे गणिताची जी भीती आहे लहान मुलांची ती कमी झालेली होती असं लेखक म्हणतात. त्यांचं हे हास्यचित्र पहा. आणि इथं आपल्याला एक छान हास्यचित्र दाखवलेलं आहे, त्याचं आपण वर्णन पाहू. जाड रेषांनी खरं म्हणजे मोठी माणसं काढता येतात असा आपला समज. मात्र या चित्रात फ्रॉक घातलेली ही मुलगी लहान बाळाला दूध पाजावे तशी या लहान रोपट्याला पाणी घालते आहे, तेही किती काळजीने, दुधाच्या बाटलीने. खरं तर दुधाच्या बाटलीने पाणी कधी घालतो का? किंवा कधीही त्या ठिकाणी झाडांना पाणी घालण्यासाठी दुधाच्या छोट्या बाटलीचा आपण कधी वापर करतो का? तर कधीच करत नाही. पण इथं मात्र ही जी काही छोटी मुलगी आहे या छोट्या मुलीनं मात्र
तिचा जो निरागसपणा आहे आणि तिच्या मनामध्ये ह्या रोपट्याविषयीचं जे प्रेम आहे तर ते व्यक्त झालेलं आहे की दुधाची बाटली जी आहे त्या बाटलीतून तिनं पाणी भरून आणलेलं आहे आणि तिथं त्या रोपट्याला ते पाणी घालण्याचं ती काम करते आहे आणि किती काळजीनं हे आपल्याला त्या चेहऱ्यावरून लक्षात येतं. मग अशा पद्धतीचं लहान मुलांचं हे व्यंगचित्र काढणं किती कठीण आहे हे आपल्या आता लक्षात आलेलं असेल. आपण इथं जर बघितलं तर शीद फडणीस जे आहेत ती व्यंगचित्र रेखाटताना इथं आपल्याला ते दाखवलेले आहेत आणि हे शीद फडणीसांचं जी वैशिष्ट्ये आहेत ते आपल्याला इथं लेखकांनी सांगितलेली आहेत आणि ते आत्ता आपण बघितलेले आहेत. आणि त्या लहान मुलीचं जे व्यंगचित्र काढलेलं आहे ते हे जे प्रसिद्ध व्यंगचित्रकार आहेत शीद फडणीस ते आपल्याला इथे स्क्रीनवरती दिसत आहेत. पुढे आपण बघू की श्याम जोशी हे मराठीतले मागच्या पिढीचे महत्त्वाचे हास्यचित्रकार. त्यांची रेषा ही फडणीसांच्या रेषेपेक्षा अगदी उलट नाजूक आणि लवचिक अशी, म्हणजे शीत फडणीसांनी जशी चित्र रेखाटली अगदी त्याच्याबरोबर विरुद्ध उलट नाजूक आणि लवचिक अशा स्वरूपाची जी व्यंगचित्र आहेत ती श्याम जोशींनी रेखाटलेली आहेत. त्यांच्या ह्या हास्यचित्रांत पहा, आता पहिलं हास्यचित्र एक रांगणारं मूल दाखवलेलं आहे आणि दुसरं जे हास्यचित्र आहे तर ते आपल्याला जर बघितलं तर त्याच्यामध्ये गणपतीची पूजा करताना आपल्याला एक छोटं मूल जे आहे तर ते इथं दाखवलेलं आहे. गणपतीला फूल अर्पण करणारा मुलगा दाखवलेला आहे. ते वर्णन कसं केलेलं आहे बघा, अगदी रांगणारं मूल काढलं आहे, त्याची हालचाल जाणवते नाही का. शिवाय देवाला फुल देणारा हा मुलगा त्या रांगणाऱ्या बाळापेक्षा मोठा. म्हणजे इथं जे छोटं मूल दाखवलेलं आहे तर आदल्या तिथं लिहिलेलं आहे, तिथे काय लिहिलेलं आहे हे आपल्याला त्या ठिकाणी दिसतं आहे की अख्खा भारत बंद असला तरी आम्ही बुवा उघडेच असतो. म्हणजे इथे त्या मुलाचं जे चित्र काढलेलं आहे आणि ते चित्र जर आपण बघितलं तर त्या बाळाला कपडे नाहीत आणि इथे त्या ठिकाणी त्याची निरागस भावना जी आहे ती ह्या व्यंगचित्रातून व्यक्त केलेली आहे की लहान मुलं ही अशीच असतात. आणि पुढे त्या ठिकाणी म्हटलेलं आहे दुसऱ्या चित्रामध्ये जो जरा थोडं मोठा मुलगा आहे तो, बागेत एकही फूल मिळालं नाही रे बाप्पा, आणि बागेमध्ये एकही फूल मिळालेलं नाही आणि मी तुला हे जे काही देतो आहे तेच तू त्या ठिकाणी फूल मानून घे. म्हणजे इथं अगदी रांगणारं मूल काढलाय, त्याची हालचाल जाणवते नाही का. शिवाय देवाला फूल देणारा हा मुलगा त्या रांगणाऱ्या बाळापेक्षा मोठा. हास्यचित्र आणि चित्रात हाच फरक आहे. चित्रात हुबेहूब काढायचा प्रयत्न असतो तर हास्यचित्रात विनोदी माणूस एखाद्या वागण्या बोलण्याची जशी हुबेहूब नक्कल करतो तशी ती चित्राची गमतीदार हुबेहूब नक्कल असते की जी पहिल्या चित्रामध्ये आपल्याला दिसून येते. म्हणजे हा सगळा भाग जो आहे तर तो इथं लहान मुलांच्या व्यंगचित्रांच्या बाबतीमध्ये ह्या दोन्ही व्यंगचित्रकारांनी जी रेखाटलेली व्यंगचित्र आहेत त्यावरून आपण समजून घेतलेला आहे. या पुढचा भाग जो आहे तो आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहू. तोपर्यंत धन्यवाद. डेव्हिड लँगडन या अमेरिकन व्यंगचित्रकाराची ही चित्र पहा. पहिल्या चित्रात चतुर मुलगा पैशाचा गल्ला फोडतो आहे, हा त्याचा पराक्रम आपल्याला दिसतो आणि मग त्याच्या चेहऱ्यावरचे ते भाव आपल्याला जाणवतात आणि खरे वाटतात. डेव्हिड लँगडन यांनी रेखाटलेलं हे व्यंगचित्र आपण जर बारकाईनं बघितलं तर या मुलानं, तो थोडा हुशार मुलगा आहे, चुणचुणीत मुलगा आहे आणि त्याने एक पराक्रम केलेला आहे की घरामध्ये असणारा जो गल्ल्याचा बॉक्स आहे, जी भिशी आपण म्हणतो ग्रामीण बोली भाषेमध्ये, ती फोडलेली आहे आणि फोडल्यानंतर मात्र त्या भिशीमध्ये फारशी रक्कम नाही आणि एक दोन नाणीच आपल्याला त्याच्यातून बाहेर निघालेली दिसतात. आणि मग हे त्या मुलाला सुद्धा हे लक्षात आलेलं आहे की अरे आपण गल्ला तर फोडला पण गल्ल्यामध्ये मात्र काहीच नाही, आणि मग त्याचा चेहरा पाहण्यासारखा झाला. नेमके हेच भाव डेव्हिड लँगडन यांनी या व्यंगचित्रामध्ये रेखाटण्याचा प्रयत्न केला आहे. डेव्हिड लँगडन यांनी दुसरं एक व्यंगचित्र रेखाटलेलं आहे, ते म्हणजे एका भोकाड पसरलेल्या लहान मुलाचं. आपण या चित्राविषयी जाणून घेऊ. तर दुसरं चित्र भोकाड पसरणाऱ्या मुलाचं, त्याला व्यंगचित्र म्हणता येईल का बरं? चित्र पाहताना आपलं लक्ष आधी जातं ते काळ्या रंगाकडे, मुलाच्या मोठ्याने रडण्याकडे. आपल्याला वाटून जातं की लहान मुलं उगीचच रडत असतात, तसंच हा रडतो आहे, बाकी काही नाही. पण चित्राकडे लक्षपूर्वक पाहिल्यावर आपल्याला दिसते ती सेफ्टी पिन आणि विचार येतो, अरे ही पिन याला टोचत असणार आणि म्हणून याने भोकाड पसरले असणार. तसेच असावे, कारण मुलांच्या रडण्याला काही कारण असतं. इथे त्याचे हातपाय कसे काढले आहेत पहा. लेखकांनी
आपल्याला डेव्हिड लँगडन यांनी रेखाटलेलं हे जे व्यंगचित्र आहे त्या व्यंगचित्राची नेमकी वैशिष्ट्ये आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे व्यंगचित्र आपलं लक्ष वेधून घेतं. का बरं? कारण ते एका रडणाऱ्या लहान मुलाचं आहे. जेव्हा रडणारं लहान मुलं आपण पाहतो तेव्हा ते नेमकं कसं दिसतं हे आपल्याला माहिती आहे. त्यातही एखादं मूल खेळताना पडलं किंवा त्याला काही लागलं किंवा काही त्याला टोचलं तर ती मोठमोठ्याने ओरडत असतात. अगदी तशाच पद्धतीनं कोणतीही मुलं कारणाशिवाय रडत नसतात. आणि हा मुलगा सुद्धा त्याला सेफ्टी पिन जी आपल्याला चित्रामध्ये दाखवलेली आहे ती टोचत असणार आणि म्हणून तो मोठ्यानं रडत असणार. आणि नेमके त्या रडतानाचे त्या मुलाचे जे भाव आहेत तर ते इथे व्यंगचित्रकार डेव्हिड लँगडन यांनी हुबेहूब रेखाटलेले आपल्याला दिसतात. म्हणजे त्या मुलाच्या वेदना काय आहेत किंवा ते मूल एवढ्या मोठ्यानं नेमकं का रडत असेल हे आपल्याला ते चित्र पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येतं. या चित्रामध्ये जो मोठा काळा भाग दाखवलेला आहे ते म्हणजे त्या बाळाचं तोंड आहे आणि तो काळा रंग जो आहे ते आपलं लक्ष वेधून घेतो. आणि मोठमोठ्यानं ते मूल रडायला लागलेलं आहे हे आपल्याला ते चित्र बारकाईनं पाहिल्यानंतर लक्षात येतं. आणि यावरून या व्यंगचित्रातून आपल्याला दाखवून दिलेलं आहे की लहान मुलांच्याकडे त्यांच्या रडण्याकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका. कारण ती लहान मुलं जी असतात तर ती अशी विनाकारण रडत नाहीत. काही ना काहीतरी कारण असतं आणि कारणाशिवाय ही लहान मुलं रडणार नाहीत. आणि हे सगळं अतिशय हुबेहूब पद्धतीनं अगदी या छोट्या मुलाचे हातपाय असतील, त्याचे चेहऱ्यावरचे भाव असतील, हे सगळं जिथल्या तिथं त्या ठिकाणी आपल्या रेषांच्या साह्यानं हे व्यंगचित्र रेखाटून व्यंगचित्रकार डेव्हिड लँगडन यांनी हे दाखवून दिलेलं आहे. पुढचं जे व्यंगचित्र आहे आपल्या पुस्तकामध्ये दिलेलं तर ते व्यंगचित्र R.K. लक्ष्मण या भारतातील नव्हे जगातील प्रसिद्ध व्यंगचित्रकाराचं आहे. कॉमन मॅन हा घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम R.K. लक्ष्मण यांनी केलेलं आहे. त्यांनी रेखाटलेलं एक चित्र आपल्याला इथं अभ्यासासाठी या पाठामध्ये दिलेलं आहे. या चित्राविषयी आपण समजून घेऊ. लहान मुलं लहान कशी दिसतात चित्रात, त्याचं नेमकं काय रहस्य आहे हे पाहायचं असेल तर ज्या व्यंगचित्रात हास्यचित्रात मोठा माणूस आणि छोटा मुलगा असे दोन्ही आहेत अशी चित्र पाहावीत. म्हणजे आपल्याला खरंच लहान मुलं कशी नेमकी दिसतात हे जर समजून घ्यायचं असेल तर ज्या व्यंगचित्रामध्ये मोठी माणसं आणि लहान मुलं दाखवलेली आहेत असं एखादं चित्र पाहावं. म्हणजे आपल्याला लहान मुलं नेमकी कशी दिसतात हे नक्की लक्षात येऊ शकेल असं लेखक म्हणतात. हे आहे जागतिक कीर्तीचे व्यंगचित्रकार R.K. लक्ष्मण यांचं व्यंगचित्र. आणि तुम्हाला मी ते व्यंगचित्रकार R.K. लक्ष्मण आणि त्यांचा कॉमन मॅन त्यांच्या फोटोच्या शेजारी असलेला आपल्याला दिसतो. आणि त्यांनी रेखाटलेलं आपल्या पुस्तकातील एक व्यंगचित्र जे आहे तर ते आपण पाहतो आहोत. आणि जागतिक कीर्तीचे हे व्यंगचित्रकार R.K. लक्ष्मण आहेत. इथं आपण या चित्राविषयी समजून घेऊ. खेड्यात मुलांचे केस कापणारे असायचे. मुलाला जमिनीवर बसवून त्याचे केस कापले जायचे. इथे पहा तो माणूस कसा बसलाय, त्याचा आकार, त्याच्या चेहऱ्यावरचे ते उत्साहाचे भाव आणि केस कापून घेणारा कंटाळलेला वैतागलेला मुलगा. तेच हातपाय, तेच नाकडोळे, पण फरक कुठे आहे ज्यामुळे हा मोठा माणूस वाटतो आणि हे मूल लहान मूल वाटतं. आकाराने लहान मोठे पण आहेच, पण त्याशिवाय अधिक काय आहे. लेखकांनी इथे या चित्राचं वैशिष्ट्य सांगितलेलं आहे की हे चित्र जे आहे ते ग्रामीण भागामध्ये आजही बलुतेदारी पद्धती आपल्याला असलेली दिसते. आणि या बलुतेदारांमध्ये नाभिक हा एक बलुतेदार असतो आणि तो घरोघरी जाऊन मोठ्या माणसांचे लहान माणसांचं केस कापण्याचे काम करत असतो. आणि मग असंच एक हे चित्र जे आहे तर ते R.K. लक्ष्मण यांनी रेखाटलेलं आहे. आणि या चित्रामध्ये हा मुलाचं केस कापणारा जो माणूस आहे तर तो कशा पद्धतीनं बसलेला आहे, ते लहान मूल कसं बसलेलं आहे आणि त्यांच्या हालचाली नेमक्या कशा पद्धतीनं असतील, चेहऱ्यावरचे भाव दोघांच्याही नेमके कसे असतील हे तर लेखकाने इथं सांगितलेलंच आहे किंवा व्यंगचित्रकारानं ते रेखाटलेलंच आहे. परंतु जो लहान मुलगा असतो तर त्याला केस कापून घेणं फार त्याच्या जीवावरती येत असतं. एकतर तो घाबरत असतो आणि त्यात त्याला केस कापून घ्यायचे नसतात. आणि मग अशा पद्धतीनं ते लहान मूल कंटाळलेलं असतं, वैतागलेलं असतं. आणि मग ते भाव नेमकेपणानं ते चित्रामध्ये उतरवणं हे खरं व्यंगचित्रकाराचं वैशिष्ट्य असतं. कारण
कुठलंही व्यंगचित्र घेतलं तर हातपाय, नाक, डोळे ह्या सगळ्या गोष्टी ज्या सगळ्या व्यंगचित्रांमध्ये आपल्याला दिसतात तर ते इथेही आपल्याला दिसतात. पण तरीसुद्धा हे व्यंगचित्र वेगळं का आहे? कारण ह्या व्यंगचित्रामध्ये मोठा माणूस आणि लहान मूल एकाच वेळेला हे व्यंगचित्र इथं आपल्याला असलेलं दिसतं आणि त्याच्यामध्ये मग या लहान मुलाच्या चेहऱ्यावरचे भाव दाखवणं ही खूप कठीण गोष्ट असते. आणि मोठ्या माणसाच्या तुलनेमध्ये लहान मूल हे लहान मुलंच वाटायला पाहिजे. म्हणजे मोठी माणसं आणि लहान मुलं यांच्यातला लहान मोठेपणा त्या चित्रामध्ये नेमकेपणानं दिसला पाहिजे. तो तर इथे हुबेहूब दिसतोच आहे, पण आणखीन काय फरक असेल असा प्रश्न आपल्यासमोर लेखकाने उभा केला आहे. आणि तुम्हाला तोही फरक जाणवत असेल की इथे हे जे व्यंगचित्र आहे हे व्यंगचित्र तसं रेखाटणं ही कठीण गोष्ट आहे. कारण अशा पद्धतीचा हुबेहूब भाव या व्यंगचित्राच्या माध्यमातून साकार करणं आणि ग्रामीण जीवनामध्ये अशा पद्धतीची ही बलुतेदारी पद्धत आणि तिथं घरोघरी जाऊन हा चालणारा व्यवसाय आणि छोटी मुलं जी असतात त्या छोट्या मुलांच्या चेहऱ्यावरचे हे सगळे भाव हे सामान्य जनजीवनामध्ये नेहमीच दिसणारं चित्र आहे आणि ते इथं नेमकेपणानं रेखाटण्याचं काम आर.के. लक्ष्मण यांनी केलेलं आहे. ही वैशिष्ट्ये आपण जाणून घ्यावीत असं त्या ठिकाणी या प्रश्नाच्या माध्यमातून आपल्याला सूचित केलेलं आहे. आता आपल्याला पुढचा भाग या पाठातील पुढचं चित्र व्यंगचित्र समजून घ्यायचं आहे. ही चिंटूची चित्रमालिका आहे. इथेही हा फरक दिसतोच, इथेही हा फरक आपल्याला दिसतो. शिवाय पहिल्या चित्रात त्या चिंटूचा प्रश्न त्याच्या बाबांप्रमाणे आपल्यालाही स्पष्ट कळत नाही, मात्र तिसऱ्या चित्रात त्याचा अर्थ समजतो. त्या अर्थानं हे उत्तम असे व्यंगचित्र आहे नाही का? आणि सकाळ या वर्तमानपत्रामध्ये छापून येणारी जी चिंटूची मालिका आहे ती तुम्ही पाहत असाल, त्यातीलच एक हे व्यंगचित्र घेतलेलं आहे. आणि हे व्यंगचित्र आपण जर बघितलं तर आपल्याला पहिल्या 2 चित्रांमध्ये जे काही चिंटू बोलतो आहे त्याचा फारसा अर्थ आपल्याला लागत नाही, पण तिसऱ्या चित्रामध्ये तो जो काही सांगतो आहे ते मात्र त्या ठिकाणी आपण ऐकल्यानंतर मग मात्र हे व्यंगचित्र किती वैशिष्ट्यपूर्ण तयार झालेलं आहे आणि किती छान पद्धतीनं लहान मुलांच्या निरागस भावना इथं व्यक्त झालेल्या आहेत हे आपल्याला लक्षात येतं. आपण हे व्यंगचित्र पाहू. हा चिंटू जो आहे तो एका पुलावरती उभा आहे, त्याचे वडील सुद्धा तिथेच आहेत आणि हा चिंटू आपल्या बाबांशी बोलतो आहे आणि तो म्हणतोय, पप्पा नदीचं पाणी कुठं जातं हो? म्हणजे पहा की लहान मुलं कशा पद्धतीनं त्यांना जे हवं ते सगळं विचारत असतात. आणि पप्पांना तो म्हणतो आहे की पप्पा नदीचं पाणी कुठं जातं हो? आणि पप्पा लगेच म्हणतात की ही नदी मोठ्या नदीला मिळते, मोठी नदी समुद्राला मिळते. खरं तर त्या लहान मुलालाही ह्या प्रश्नाचं उत्तर माहिती असेल, पण बाबांनी मात्र ते नेहमीचं जे उत्तर आहे तर ते देऊन टाकलेलं आहे. आणि वडिलांना प्रश्न पडतो, अरे हे सगळं ह्या चिंटूला माहिती असणार तरीसुद्धा मला तो कसं काय विचारतोय? मग तरीसुद्धा वडील म्हणतात की का रे, का असं काय विचारतोयस? त्यावरती तो मुलगा म्हणतो आहे, तुमच्या स्कूटरची किल्ली नदीत पडली म्हणून विचारतोय. आणि तुमच्या स्कूटरची किल्ली नदीत पडलेली आहे म्हणून तुम्हाला मी विचारलं की ही नदी कुठे वाहत जात असेल. आणि मग मात्र आपल्याला ह्या चित्रातली जी गंमत आहे आणि लहान मुलांच्या ज्या निरागस भावना आहेत तर ते आपल्याला इथं छानपैकी या व्यंगचित्रातून दिसून येतं. आता पुढचं व्यंगचित्र आपल्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे त्याविषयी जाणून घेऊया. आता आणखी एक गंमत पाहू. हंगेरियन व्यंगचित्रकार रेबर यांचे हे व्यंगचित्र. चित्र पाहताच आपल्याला वाटतं ही 2 वेगवेगळी चित्र आहेत. एक लहान मुलगा आणि एक मोठा माणूस, पण भिंतीवर लावलेलं तेच चित्र आणि दोघांच्या केसांची ठेवण पाहिल्यावर लक्षात येते की हा लहानपणी मोठे व्हायोलिन वाजवतो आहे आणि आता मोठा झाल्यावर लहान व्हायोलिन वाजवतो आहे. म्हणजे आपण जर चित्र बघितलं तर लहान मुलगा एका उंच अशा स्टुलावरती उभा आहे, मोठंच्या मोठं व्हायोलिन त्याच्या हातामध्ये आहे, त्याच्या शेजारी असणाऱ्या भिंतीवरती एक चित्र लावलेलं आहे. अगदी तशाच पद्धतीनं पण पुढचा भाग जो आहे तर तो एक मोठा माणूस आहे आणि त्याच्या हातामध्ये मात्र असणारं व्हायोलिन जे आहे तर ते अतिशय लहान आहे. आणि ह्या लहान मुलाच्या आणि मोठ्या माणसाच्या डोक्यावरती असणारे केस मात्र अगदी सारखे आहेत. त्याचबरोबर भिंतीवरचं चित्र सुद्धा सारखं आहे. आणि यावरून आपल्याला लक्षात येतं की या व्यंगचित्रामध्ये हा मोठा माणूस लहान असताना मोठं व्हायोलिन हातामध्ये घेऊन वाजवत होता. कारण लहान मुलांना ह्या मोठ्या गोष्टींचं आकर्षण असतं आणि मोठा झाल्यानंतर मात्र तोच मुलगा जो आहे तर तो लहान व्हायोलिन हातामध्ये घेऊन वाजवतो आहे. आणि याच्यामधून जे सूचित करायचं आहे ते व्यंगचित्रकारानं सूचित केलेलं आहे.
मग काय सूचित झालेलं आहे या व्यंगचित्रातून ते आपण पाहू की लहान मुलांना मोठ्या वस्तूंचं आकर्षण असतं आणि वाढत्या वयानुसार आपण जपलेला छंद अधिक खोल सूक्ष्म असा होत जातो, बाह्य आकाराचं आकर्षण कमी होत असतं असं या व्यंगचित्रकाराला सांगायचं आहे. आणि लहान मुलांना लहानपणी कोणत्या गोष्टीचं आकर्षण वाटतं आणि मोठेपणी त्याच्यामध्ये नेमका कोणता बदल होतो की लहानपणी आपल्याला ज्या मोठ्या गोष्टी आवडत असतात तर त्या थोडं थोडं आपण जसं मोठं होत राहतो, आपल्याला समज येत राहते, तसं आपण त्यातला सखोलपणा अभ्यासत राहतो आणि जाणून घेत राहतो आणि आपला हा छंद जो आहे तो अधिक खोल अधिक सूक्ष्म होतो. हेच आपल्याला या व्यंगचित्रातून व्यंगचित्रकारानं मांडलेलं दिसून येतं. आपण जर पुढचं व्यंगचित्र पाहिलं, हे या पाठातलं शेवटचं व्यंगचित्र आहे, तर त्या चित्राविषयी आपण जाणून घेऊ. आता हे हास्यचित्र, चित्रकलेवर हुकूमत मिळवली की हास्यचित्रात काय जादू करता येते त्याचं उदाहरण ब्रिटिश व्यंगचित्रकार नॉर्मन थेलवेर यांचं. मुलाची कॅप, त्याचा शर्ट आणि सॉक्स बूट पाहून लक्षात येतं की हा स्काउटचा मुलगा आहे. म्हणजे आपण आपल्या शाळेमध्ये स्काउट गाईडच्या उपक्रमामध्ये सहभागी असतो. मुलगे स्काउटच्या उपक्रमामध्ये सहभागी असतात तर मुली गाईडच्या उपक्रमामध्ये सहभागी असतात. त्यांची वेशभूषा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि इथं या व्यंगचित्रामध्ये रेखाटलेला जो मुलगा आहे तर त्या मुलानं सुद्धा अशाच पद्धतीनं हा स्काउटमध्ये आपण ज्या पद्धतीनं कॅप घालतो, शर्ट घालतो, सॉक्स बूट घालतो, अगदी तशाच पद्धतीनं हा स्काउटचा मुलगा असावा किंवा आहे हे आपल्याला दिसून येतं. त्याच्याकडे सर्वच उपयोगी वस्तू अगदी तयार असतात. इथे त्याच्या बुटात अगदी मध्यभागी काहीतरी घुसून बसलाय आणि ते काढण्याच्या नादात असलेला हा मुलगा पहा ना कसा वेडावाकडा झालेला आहे. शिवाय त्याचा चेहरा आपल्याला अगदी गुंतवून टाकणारे हे हास्यचित्र. म्हणजे आपण चालत असताना अगदी आपल्या बुटातून सुद्धा आपल्याला काहीतरी टोचून आतमधपर्यंत त्या तळव्याला वेदना पोहोचलेल्या असतील तर आपण खाली बसून ज्या पद्धतीनं ते सगळं निहाळणार आहोत, पाहणार आहोत, अगदी तशाच पद्धतीनं हा छोटा मुलगा जो आहे तर तो हे सगळं करतो आहे. आणि शिवाय तो स्काउटचा मुलगा आहे आणि त्याच्याकडे हे सगळं साहित्य आहे की त्या साहित्याच्या मदतीनं तो आपल्या बुटातून अगदी तळव्यापर्यंत काहीतरी घुसलेलं आहे. ते काढण्याचा प्रयत्न जे आहे ते त्याच्या हातामध्ये असणाऱ्या साहित्याच्या द्वारे तर तो करतो आहे. आणि हे सगळं आपण हास्यचित्र पाहिलं की आपलंही मन तिथं गुंतून राहतं. बारकाईनं आपण निरीक्षण करायला लागतो आणि मग आपण सुद्धा अशीच एखादी घटना आपल्या बाबतीमध्ये घडलेली असेल तर मग आपण कसे दिसू किंवा आपण अशा घटना बघितलेल्या असतात तर समोरची लहान मुलं आपल्याला कशी दिसतात हे सुद्धा चित्र आपल्या डोळ्यासमोर येतं. आता आपल्या लक्षात आलं असेल की लहान मुलाचं चित्र काढताना त्या चित्राचा किंवा मुलाचा आकार महत्त्वाचा नसतो तर शरीराच्या प्रत्येक अवयवाचा आकार त्या प्रमाणात लहान असणं गरजेचं असतं. म्हणजे लहान मुलांची हास्यचित्र काढताना किंवा लहान मुलांचं कोणतंही चित्र काढताना केवळ त्या ठिकाणी नेहमीचे शरीर अवयव ज्या पद्धतीनं आपण काढतो ते जरी आपण रेखाटत असलो तरीसुद्धा प्रत्येक अवयवाचा जो आकार असतो तर तो अगदी किती लहान असावा लागतो की त्याच्यातूनच मग ती चित्र लहान मुलाचं हे आपल्याला दाखवता येतं. म्हणजे हातापायांची बोटं ती लहान काढली की आपोआप नखं लहान होतात. नाकाचा, ओठांचा आकार काढल्यावर कळतं की लहान मुलांच्या भुवया तशाच लहान किंवा एका रेषेचे असतात आणि लहान मुलांना दाढी मिशा नसतात. हे तुम्हाला सांगायची गरज नाही. यापुढे व्यंगचित्र, हास्यचित्र पाहताना आणि काढताना अशा बारीक सारीक गोष्टींची नोंद तुम्ही सुद्धा घेऊ शकाल. या अशा प्रकारे या पाठामध्ये शेवटी लेखकांनी आपल्याला हे व्यंगचित्र आणि त्या व्यंगचित्राचं नेमकं वैशिष्ट्य काय आहे आणि हे हास्यचित्र लहान मुलांची रेखाटणं किती अवघड आहे हे आपल्याला सांगितलेलं आहे. या पाठातून आपण काय शिकलो तर हास्यचित्र व व्यंगचित्र म्हणजे काय ते समजून घेतलं. पुन्हा एकदा व्यंगचित्र, व्यंग म्हणजे उणीव, कोणती ना कोणती तरी उणीव, कमतरता ज्या चित्रातून व्यक्त केलेली असते त्याला आपण व्यंगचित्र म्हणत असतो. हे तुम्ही लक्षात घ्या. आणि लहान मुलांची सुद्धा ही हास्यचित्र, व्यंगचित्र जे असतात त्याच्यामधून सुद्धा कुठली ना कुठलं तरी व्यंग दाखवण्याचा प्रयत्न केलेला असतो, कमतरता दाखवण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि ते रेखाटणं हे व्यंगचित्रकाराचं कौशल्य असतं. हास्यचित्रांची वैशिष्ट्ये आपण जाणून घेतली. लहान मुलांच्या हास्यचित्रांचं वेगळेपण आपण जाणून घेतलं. व्यंगचित्रकारांचा काही आपण परिचय सुद्धा करून घेतला आणि व्यंगचित्र कशी समजून घ्यावीत हे सुद्धा आपण पाहिलं. व्यंगचित्रातून मिळणारा संदेश आपण समजून घेतला आणि व्यंगचित्रातून आपल्याला हेच समजून येतं की ही व्यंगचित्र जी असतात ते आपल्याला काही ना काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असतात. आपण ते समजून घ्यावं. अशा प्रकारे
प्रत्येक व्यंगचित्र हे निरर्थक नसतं. त्या व्यंगचित्रातून दिलेला संदेश जो आहे तो महत्त्वाचा आहे आणि तो आपण जाणून घ्यायला शिकलो पाहिजे. म्हणजेच ही व्यंगचित्र आपण समजून घ्यायला शिकलो पाहिजे. अशा प्रकारे हा हास्यचित्रांतील मुलं एक वेगळा पाठ, व्यंगचित्राच्या कलेबद्दलचा हा पाठ आपण समजून घेतला. नक्कीच तुम्हाला हा पाठ अभ्यासलेला असेल. या पाठावरील तुम्ही सगळ्यांनी स्वाध्याय पूर्ण करा आणि स्वाध्यायातून सुद्धा या पाठाकडे किंवा या पाठाचा अधिक बारकाईनं तुमचा अभ्यास पूर्ण होईल आणि तुम्हाला ही व्यंगचित्रांची दुनिया काय असते हे अधिक चांगल्या प्रकारे जाणून घेता येईल. आता आपण इथेच थांबू. धन्यवाद. पुन्हा